वारकरी संप्रदायातील थोर महात्मे व महाराष्ट्रातील विचारवंतांची दुर्मिळ कीर्तने प्रवचने व्याख्याने ऐकण्यासाठी सुरेश महारासूळ या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. योनी वर्हाडिनी बैसली टेकी कोण तो नवरा नाही ओळखी मी कवणाची मज सांगा कोडी वराड आलिये वराडीनी कोण तो वर बाप कोण ते वर माय कोण तो नवरा कोण तो मंड कोण तो वर बाप कोण तो नवरा कोण तो मंडप वराड नो हे स्वप्न गे माय बाप रघमाज विवराचे वेगी धरा बाय थाला विठ्ठल विठ्ठल सेवेला घेतलेला अभंग श्रीमान परम पूजनीय आपल्या वारकरी संप्रदायातले आद्वर्य ज्ञानोबा राय त्यांचा हा अभंग आहे. आणि अभंग रूपक आहे. काही अभंग कूट असतात, हा काही रूपक असतात, काही उपमा असते. उपमा एकांशात असते, पूर्ण नसते. आणि रूपक पूर्ण अंशात असते. गीतेतही रूपक केलेलं आहे. आता मी तो कृष्णमी कैसा वर्षेल तेने अर्जुना चढून वेल मग नवी विरुडी फुटेल उन्मेषाजी हे रूपक आहे. रूपक वेगळं असते. रूपक पूर्ण अंशात असते ते, आणि उपमा एकाच अंशात असते. कधी उपदेश करताना रूपका कोण करतात, कधी वेगळ्या वेगळ्या उपदेश लोकांना ज्या योग्य उपदेश होईल त्या उपदेशाच्या आमचे एकनाथ महाराज गुरुजी, आता त्यांची मला आठवण झाली. इथे मी 22 वर्ष त्यांच्याकडे अध्ययनाला आलो. खूप शास्त्र शिकलो त्यांच्याकडे. ब्रह्मसूत्र रत्नप्रभेसह पुन्हा आणि सर्वदर्शन संग्रह पूर्ण 5 वर्ष लागले त्याला. श्रीमद भागवत त्यालाही 5 वर्ष लागले. हां, ब्रह्मसूत्रही 5 वर्ष शिकलो. म्हणजे बरेच ग्रंथ आम्ही इथे शिकलो. इथे आमचे गुरुजी दुंडा महाराज यांच्याकडे भक्तिरसायन पुन्हा म्हणजे वृत्ती प्रभाकर पूर्ण ऐकला त्यांच्याकडे. मी इथे येत होतो त्यावेळेला आमचे 6 अध्यायी वृत्ती प्रभाकर शिकणारे म्हणजे मोठे मोठे महाराज होते. आणि त्याच्यात मी लहान पिल्लू होतो. मोठे मोठे महाराज म्हणजे नारायण मास्तर भाऊसाहेब होते. इथे वृत्ती प्रभाकर शिकायला त्यांनीच सुरू केला होता तो. नथू सिंग डोंगर सिंग बाबा राजपूत तेही होते प्रभाकर ऐकायला. आणि विठ्ठलबुवा भोले होते. विठ्ठलबुवा चौधरी होते. भल्ला चालायचा वृत्ती प्रभाकर सुंदर फार. दुंडा महाराज लय बुद्धिमान. त्या इथे कीर्तन करताना दुंडा महाराज वेदांत सांगताना सारा वृत्ती प्रभाकरच मांडत होते ज्ञानेश्वरीमध्ये. मी लय 10-12 वर्ष आलो त्यांच्या पोथीला. हा, आणि म्हणजे पाठालाही आलो असो. तर आता या ठिकाणी सेवेला
मी दुसरा अभंग, मी पहिले दोन तीन अभंग सापडले. पहिले अभंग घेतला होता यज्ञभूताच्या पाळणा, त्यात भेद कार्य कारणा, पावा उपासना ब्रह्मस्थानी प्रस्थान, हा पहिले. पुन्हा दुसरा मग दुसरा अभंग कळे न कळे ज्या धर्म, या अभंगावर दुंडा मार्गाने कीर्तन केलं होतं. हां ते आहे मध्यावर टिपण, लय टिपण होते मध्यावर. सोनोपंत मामाचे 400 अभंगाचे टिपण होते, पण विद्यार्थ्याने हाणले सारे. जवळ राहतात आपल्याला ध्यान नाही राहत, आता काय करावं. असो मामाचे होते बापूसाहेब चातुर्मासे महाराजांचे होते, त्याच्या कीर्तनात काय असे म्हणजे चरित्र भाग जास्त असे. साधू संतांच्या कथा जुन्या जुन्या कथा सांगत दे, त्याचे 400 अभंगाच्या बऱ्याच वया होत्या, 400 कीर्तनं ती हानले कोण काही नाही कपाटात. आता आणि जाऊ द्या आपल्याला काय, त्यांना फायदा घेतला पाहिजे. त्यांनी नेऊन जर आणखी तसेच ठेवले मग काय फायदा आहे. असो आपल्याला काय सांगायचं हे, या ठिकाणी दोन चार अभंग मी निवडले आरंभाला. तुंतुने महाराज आले, हे बा हे आले, ते म्हणत आत्ता घेतलेला हा अभंग घ्या. हां मी गवणाची मत सांगा कोणी, वऱ्हाड आली ये वऱ्हाडिनी, हा अभंग दिला त्यांनी. येऊनी वऱ्हाडिनी बैसली टेका, त्यांनी लिहून दिला. माझ्या अर्धवट पाठ होता पण वाचला मी. मग चला म्हणजे सांगितलं ते घेत जावं असं आहे. म्हणजे काय करावं म्हणजे दुसऱ्यानं सांगितलं ते मग करत जावं. म्हण आहे ऐकाव जनाचन कराव मनात, पण मी बहुतेक त्या जैनाप्रमाणे वागतो. जैन लोक म्हणजे ते कोणाच्याही अंगणात जातात आणि तिथे विचारतात, तिथे स्वयंपाक करू खा, आपल्या हातचं खात नाही ते. स्वतःला ब्राह्मण समजतात ते. मग ते म्हणतात तिथे स्वयंपाक करू का, आणि आपण म्हणलं स्वयंपाक करा मग ते करतात. इथे काही व्यवस्था नाही, इथे बरोबर नाही, अमुक आहे ढमुक आहे, दुसरीकडे जाऊन विचारतात. मग स्वयंपाक करू का म्हणलं की याचा अर्थ तुम्हाला कळलं का, स्वयंपाक करताना फाप होते, कंडनी पेशनी चिल्ली चोदकुंभीजो पंचसूनाग्रस्तस्य, है ना, पाच पाप होतात स्वयंपाक करताना. पण आमच्या शास्त्रकारण त्याची सोय लावून दिलेली आहे, व्यवस्था केली त्याची. आमच्या ते पाप पाच पाप जाण्याकरता पंचयज्ञात प्रणशती पाच यज्ञ असं ते रोज करायला पाहिजे. मोठ्या यज्ञासारखा त्याचा काही मोठा विस्तार नसतो. ब्रह्मयज्ञ, हां देवयज्ञ, हां ऋषीयज्ञ, भूतयज्ञ, मनुष्ययज्ञ, पाच यज्ञ रोज केले पाहिजे. मनुष्ययज्ञ म्हणजे माणूस उचलून यज्ञात नाही टाकायचा, कोणी आपल्याकडे आला त्याला जेवू घालणं, आलं का लक्षात, याला मनुष्ययज्ञ म्हणावं. माणसानं म्हणजे कधी एकटं जेवू नये, एकला दो एकला घो भवजी, एकटा जेवणारा माणूस अन्न खात नाही, अघ म्हणजे पाप खातो, म्हणून एकटं जेवूच नाही कधीही कोणाला तरी जोडीदार. आता स्वयंपाक झाला जावं मंदिरावर, कोणतरी आलेला आहे काय प्रवासी त्याला घेऊ, आता काही मंदिरही नाही राहिले, मंदिरावर प्रवासी नाही राहिले, आता हॉटेला निघाल्या, जुन्या काळात हॉटेला नसत. मग म्हणजे त्यानं मंदिरावर जाऊन बसावं. आता मंदिरावर बसला तर दोन दिवस बसला उपाशी मरल, कोणी त्याला आता जेवायला नेणारही नाही.
गेला जुना काल तो म्हणून कोणाला जीवायला बोलवाव म्हणजे हा झाला मनुष्य यज्ञ. भूत यज्ञ म्हणजे काग बली आहे, श्वान बली आहे, गो बली आहे, यांना म्हणजे अन्न देणं, मुंगीला साखर वगैरे असं हा भूत बली आहे. असं म्हणजे ही आहे पुन्हा पुन्हा यज्ञ करताना त्या वेगळ्या म्हणजे प्रायश्चित्ताच्या अवत्या वेगळ्याच आहेत त्या. भू स्वाहा अग्नेदेमन भुवा स्वाहा वायवेदन स्वाहा स्वाहा सूर्याय देमन भूर्व स्वाहा प्रजापते लय जे आहे कोणी करतही नाही असो म्हणतो तो हेच सांगायसाठी आज अभंग घेत होतो. यज्ञभूताच यज्ञभूताच्या पाळणा यज्ञभूताच्या पाळणा भेद कार्य कारण कारण कार्य माणसानं पहिले कर्मकांडाला प्राधान्य आहे. भगवानही म्हणतात कर्मी करावी सांग, सांग म्हणजे यथा सांग, त्यात त्रुटी येऊ द्यायची नाही. हा निरोप माझा ते सांगचे म्हणतात कर्म करू नये. का बंध काय कर्म असं तर ज्ञानोबा राय त्यांची टिंगल उडवतात. एका साबिलास नटके ते कर्माते म्हणती बंधके आपण नग्न आणि भांडके जगाची म्हणे स्वतः नंग राहत. हा लोक हसतात तुम्हाला माय बाप नाही का, तुला माई नाही का, तुला बहीण नाही का, मला हसत तर नग्न कशाला राहायचं, लोक हसणारच आहेत. तस कर्म बंधक नाही. कर्म बंधक केव्हा होत आहे, कर्तृत्व मत हे म्या गेली माझे निषिद्धी गेली हे सोडून द्यायचं. ऐसे नाही ठेवले वाचने माझी म्हणजे असं निष्काम कर्म केलं तर ते चित्तशुद्धीला कारणीभूत आहे. कर्मात नित्य कर्मात पाच प्रकार आहेत पण आता आपलाय म्हणजे इथे विचार वेगळा पण हे भूमिका चालली वेगळी म्हणून इथे सोडून देतो मी हे. आता नित्य कर्म नैमित्य कर्म काम्य कर्म प्राचित कर्म पण कर्म केले पाहिजे आरंभाला. हे पंढरपूरला वेदांत ऐकू ऐकू निंबरघट झाले लोक. कर्म करणं माहितच नाही बापाचं श्राद्ध करतात का नाही काय सांगाव. आता श्राद्ध पक्ष संपला आहे ना हे त्या एका शास्त्रात म्हणलेलं आहे. हा लोकही खेड्यात म्हणतात
पितर जवला बापाचा आत्मा निवला लोकाचा हा हे पितर तुम्ही बसवता ब्राह्मण आणि मग त्याच्या पोटातून आपल्या बापाच्या पोटात पाईपलाईन गेली का त्याच्या पोटातला ना त्याच्या पोटात जाते का पाईपलाईन आहे काय मग हा त्याच्या पोटात गेल्यावर हा घरी जाऊन घेवते का मग उपाशी हे तर्क आहे तो तर्क आहे इथे इथे वकिली करायचं नसते शास्त्रात कधी आक्षेप घेऊ नये वचनात प्रवृत्ती वचनात निवृत्ती शास्त्र म्हणेल ते सांडावे ते राज्य इथून मानावे जे घे म्हणतलिया न म्हणे विषय विरो सर्व कर्म करतच होतो आताही करतो आताही या काळात सप्तशतीचा मी पाठ केला सुरू आणि फार ते पहिलंही प्रकरण झालं आणि पहिल्या अध्यायापासून महाकालीचंही चरित्र झालं त्याच्यानंतर महासरस्वतीचंही चरित्र पारायण झालं तुम्ही करत जा ना तुम्हाला वाटते पंढरपूरला राहिलं झालं विठोबाचं दर्शन झालं हत्ती के पाव मे सबका पाव आता काहीच करायचं राहिलं नाही मग एखादं वारकरी म्हणेन आम्ही वारकरी आहो आम्हाला बापाचा काय पितर घालायला लागते काय बोलतान त्याला हा एकानं अमावशेलाच हजामत केली अरे बापा तू वारकरी आहेस आणि अमावशेला त्यानं कडवं जोडलं तू का माने ऋषिकेशी केस काढा भलत्या दिशी काय करता यायचं अशा प्रकारचं कर्माला अशा प्रकारचे काहीही कारण दाखवू नये शास्त्रावर निष्ठा ठेवून कर्म करावं हंस आहे आणि कर्म फल देते तो गोबारायत म्हणतात सत्य सत्य देते फळ कोणतंही कर्म करावा जात नाही असो आता तो विषय वेगळा आहे आज घेतलेला विषय म्हणजे तद्रुपते लग्न लावून ठेले अभिन्न म्हणजे लग्न आहे हा लग्नाचा अभंग आहे पण लग्न जीवाशी ब्रह्माचं ऐक्य आता या ठिकाणी म्हणजे आता म्हणजे जीवाला तसं नवरी समजायचं आणि त्याचा म्हणजे अभेद करायचा ब्रह्माची ईश्वराची म्हणून आता ते सांगण्याकरता सारे वऱ्हाड आले आणि वऱ्हाडणी आल्या म्हणजे वेद समजा पुल्लिंगी वऱ्हाड आणि श्रुती स्त्रीलिंगी वऱ्हाडीनी असं धरावं दुसरं हे सारे शास्त्रकार जो तो म्हणते माझं ज्ञान बाजारात ज्ञान आम्ही सांगतो ते खरं आहे आता कसं आहे सर किती मत आहे शास्त्रकारांचे असं आहे म्हणजे चारशे काहीतरी चाळीस असे काहीतरी शास्त्रकार आहेत मत आहेत आणि जो म्हणते तो म्हणते आमचंच खरं आहे ब्रह्मकुमारी आमच्या इथे पंढरपूरला आली होती आमच्या उरावर या म्हणजे दादा महाराज मनमाडकरच्या मठात साऱ्या तनपुऱ्याच्या सारं गाव ब्रह्मकुमारीनं भरलं होतं ब्रह्मकुमारी म्हणजे दिवसा कुमारी रातची गॅरंटी नाही कशावरून या पंढरपुरात जेवढे प्रसाधन आहेत शृंगाराचे बाया जे शृंगार करतात ना ओरे पंढरपूरच्या साऱ्या दुकानातलं शृंगार साधनं पुरे संपवून टाकले होते त्याईनं ब्रह्मकुमारीनं गायच्या कुमारी त्याचा आबू माऊन तो दादा लेखराजनं काढला लोक म्हणतात हा बुवा लोकांचे दोष काढते अरे नाही काढले तुम्ही त्या तोंड खूप असताना मग सांगाच लागते हे वाईट आहे खाऊ नको हा ते जर त्याच्यात शंभूळ पडला हा
सासूचा हे जवायला कळलं तर खाईन का तो खीर करता करता पडला. हा सासूचा जवायानं खिडकीत पाहिलं अन त्याला फार खीर आवडे वाढायला. तो म्हणे नाही मला डॉक्टरनं पत सांगितली खीर खाल्ली की मरूनच जाईन. सांगा बुवा तुमच्या पोरीला मी एकटाच नवराव का नाही. सात आठ असते तर दोन चार मेले तरी चालते पण एकटा जाऊ. सांगा बुवा का खाल्ली नाही म्हणजे विषयात दोष कळले. हा विषयाचं मिथ्यात्व कळलं विषयाचं अनित्यत्व कळलं तरी त्याग होते. अनित्य मिमान लोक मिमान प्राप्य भजस्व माम आहे ना. अनित्य आहे शरीरच अनित्य आहे. अनित्यानी शरीराने विभव नैव शाश्वत म्हणून त्याच्या शास्त्रातले दोष कळले पाहिजे. हे सारे सांगतात आमच्या माग या जो तो म्हणतो. हा या माझ्या माग. अरे हो नदी भरली नदीतून जायचं पलीकडे आणि मग आता आपल्याला तर पोहणं नाही. जो तो म्हणतो माझी कंबर धरा मी तुम्हाला पलीकडे नेतो. मग त्याला धरलं एकानं दुसऱ्यालाही नव्हतं पोहणं. त्याची कंबर द्यानं त्याची कंबर गेले गुडगाभर कंबर इतके पाण्यात. एकाने विचारलं का हो तुम्हाला पोहणं आहे का. तो म्हणे फक्त तेवढं नाही. मग काय मारतं का बाबा आम्हाला. पोहणे ने का ते लावी तो आणि का पोहणे का ते लावी तो पोहणे ने का ते अरे क्या मूर्खा असे इथे आहे रूपकात. पण उघडघड तुकोबाराडी बऱ्याच ठिकाणी सांगितलं. हे बा तुम्ही उगत आता हा म्हणजे या ठिकाणी आपण मनुष्य जन्म हा मुक्तीकरता आहे आणि मुक्तीकरता आपण म्हणजे असं आहे. कोणा तरी आता सद्गुरूचे पाय धरायचे कोणाला तरी शरण जावं. ज्ञानोबाराने त्याच्यावर रूपक केलेलं आहे. हा आत म्हणजे संसार तापेश नली सद्गुरु ते जीवाचे ते तापे जीवाचे ते संसार तापेश नली सद्गुरु ते जीवाचे ते तापे भगवे देखोनी म्हणती तारा स्वामी
भगवेदे कोणे मनते तारा स्वामी भगवेदे कोणे तारा स्वामी भगवेदे कोणे तारा स्वामी तवते ने नाती उपदेशाची साया ये नाती उपदेशाची साया अजय उदय जाति तो हे दैत वरारण वराडनी जो तो म्हणते आमच्या मागया आता इथे आपल्याला नास्तिकही आहेत ते म्हणतात आमच्या मागया बौद्धाचे चार शिष्य माध्यमिक त्याचा शून्यम शून्यम काहीच नाही अभाव माझा याचं काय आहे शून्यम शून्यम हा दुसरा आहे योगाचार हा माध्यमिक योगाचार तो म्हणतंय म्हणजे काय क्षणिकम क्षणिकम पहिला तर म्हणते जगच नाही आमचंही वेदांतात म्हणजे अजातवादात जग झालंच नाही अगाजे झालेच नाही तया लागे दुर्दशी काय असं आहे ना आमच्याकडे जगताचा अत्यंत अभाव सांगितला अत्यंत अभाव म्हणजे पूर्वी जगत नव्हतं आज नाही आणि पुढेही नाही हाच अत्यंत भाव हेच बौद्धानं मला वाटते धरून बसला वाटते तेवढंच बसला पण त्यानं सर्वच अभाव केला पण अरे अभाव जरी असला तरी त्याला अधिष्ठान लागते ना अभाव कुठे आहे अभावाचं अधिकरण सांगितलं पाहिजे हा वेदांताने त्याचा अभाव खंडन नाही केला त्याला अधिकरण सांगितलं अरे ब्रह्मावर अभाव आहे दादांग हे का नाही त्यांना शून्यम आणि त्याचं खंडन तर पहिले झालं नाच तो विद्यते भाव ना भाव विद्यते दादा उभयोरपी दृष्टांत तनयो तत्वदर्शी असत भाव हा न विद्यते वंध्या पुत्राचा अस्तित्व कुठेही नाही आहे ना आणि जैनाचं हेच आहे शातवाद दुसरे जैन शातवाद शाद असती इकडे येत नात माझा काही शिकलो वा फार जोरात सुंदर चालत होतं गड्या 5 वर्ष जैनाचा शातवाद आहे शाद असती शाद नास्ती शाद असती नास्ती म्हणजे असे 7 प्रकार आहेत 7 प्रकार म्हणून त्याला म्हणजे भंगी म्हणजे खंडन भंगी शब्दाचा अर्थ ते मैला काढणारे भंगी नाही म्हणजे अस्थिचंही खंडन नास्तिचंही खंडन अस्थि नास्तिचंही खंडन असे 7 कोट्या केल्यान त्याचं खंडन अप्पासाहेब भास्कर म्हणत आम्हाला 1 भंगी झालेच नाही तर 7 भंगी कुठले झालती हे सक्त भंगींना जैनाचं त्यांचं द्रव्य वगैरे मी मोठा कागद काढला होता जैनाचं पूर मोक्षापर्यंत पण हाणला कोण होतो कपाटातून मी लय कष्ट केले पण लोक आयत्या पिठावर रे गा ते वारवळ करतात कष्टानं साप जाऊन त्यात राहते हे अलीकडे तर लोक आयत्यावरच वैतो कीर्तन शास्त्र नाही शिकत मोबाईल धरलं की झालं मग तिकडे वराळात ताण आहे तर ते काय लेखा शिकल्या बोलाचे नवती जायाच शिकल्या बोलाचे नवती बोलाचे नवती जाया असू द्या काही असो आपला अभंग राहून जाईन ना
राहून जाईन तर पुढच्या वर्षी घेऊ. म्हणजे पुढच्या वर्षी जगता का? यंदाच तर मरता मरता वाचले. हो असो जाऊ द्या. म्हणजे हो वऱ्हा येऊनी वऱ्हाडनी बैसल्या टेकी. टेकी म्हणजे ठसन्न. या वऱ्हाडात येतात ना नव म्हणजे वऱ्हाडनी त्याच्याकडच्या बाळा त्याला म्हणायचं टेकी ठसन्न बसायचं. हा अरे तुम्ही ठसन्न बसले. अरे ज्याला बोध आहे त्यानं ठसन्न वागलं तर चालेल. ज्याला ब्रह्मज्ञान आहे त्यानं गर्व केला तर चालेल. ज्याला काही येत नाही का ढेर पोटी काढून चालतं आणि तुला काय खोपर येत रे नुसतं ढेर काढून चालतं. काही अर्थ आहे का त्याला? नुसत्या ठसन करण्याला काही अर्थ नाही. काहीतरी असावं. असं आहे ठसन जनाबाईने केली चालेल. तिला जो भेटला तिच्याबरोबर दळू लागले. सावत्या माळ्यानं केली तर चालेल. गोरा कुंभारानं आपलं तर कशात काय फाटक्यात बाय. ना आपल्याला ब्रह्मज्ञान ना आपल्याला भगवत साक्षात्कार. तीन अक्षरं येतात आपल्याला त्याच्यावर आपण तूर तूर काय करतो बाबा. हे शब्द ब्रह्मे होसी आगळा शब्द ब्रह्मे होसी आगळा शब्द ब्रह्मे होसी आगळा शब्द ब्रह्मे होसी आगळा आणखी नाभी मी कळी काळा आणखी नाभी मी कळी काळा बोझेन सुख सोहळा दीन तो सोहळा आय तो जिव्हाळा वेगळा इथे साधनाचा निषेध नाही. भस्म लावण्याचं नाही. पण तेवढ्यावर भागत नाही असा अर्थ आहे. जटा भोंगळ राहणं अथवा उदा दिगंबरो. आमच्याकडे एक महाराज आलता भोंगळा. सारं गाव त्याच्या दर्शनाला बारी लागली आणि त्याला काही येत नव्हतं. नुसता रान खांदा त्याच्याकडे गर्दी आणि आम्ही पाय जोडून बसलो ते एकही पाया लागायला तयार नाही. मला भोगळं राहिल्यापुरते याच्यापेक्षा. हो आहे का नाही ते काय अवघड आहे. हो आमचा एक मधू होता गुरव हे काशीबुवा मठ गुरवाचा त्यांनी स्थापन केला. आमचा गुरुबंधूच होता म्हणजे धुंडा माळचा शिष्यच होता. त्यांच्याकडे रोज येत होता. तर माझी मजाक करायला लागला. निवृत्तीबा तुम्ही लय ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगता आणि तुम्ही पंढरपुरात भोंगळे नांगळे फिरून आले तर मी 5,000 रुपये देतो. मी म्हटलं मध्या आताच काढ आणि जो निघून जाईन तो मांगींच्या टांगी खालून जाईन. चाला आण मजा. तो अरे दाई बापा तुम्ही जाताल भोंगळे. हो येसान पळत.
मी म्हणेन माडोक हलका पडलं होतं 5,000 रुपये तर येतात बास थोडे तुमचा नियम नाही असो सांगा अरे हे म्हणजे भोंगळे राहण्याचा निषेध नाही पण एवढ्यावर कुठेही सुद्धा कोणत्याही साधनाचा निषेध नसते कर्म धर्माचा कधीच निषेध नाही केला शास्त्रकाराने पण पुढे सरका त्याच्या पुढे जा म्हणजे जास्त तत्व विचारायला प्राधान्य दिला सर्व शास्त्रकार तत्व विचारायला बसले कोणी वेगळं तत्व सांगितलं कोणी काही सांगितलं सांख्याने तत्व सांगितले प्रकृती पुरुषाचा विचार हा पुरुष म्हणजे तो नवरा सांगल आणि प्रकृती म्हणजे नवरी सांगल अंबुला अंबुलीये संगती नाचोये अंबुली जगद्विये शोज ऐका अरे इतकं झालं आणि मंडप सांगायला मग काय सांगल जग हे मंडप आहे जग मंडप आहे पण वरबाप कुठं लहानतात आणि वर माय कुठली सांगत ते अडचणच आली आता विचारणारी कोण आहे नवरी कारण याच्यात प्रश्न करणारा कोण आहे हे तर काय का नाही हा सखी म्हणे सगळे सखीची आता आहे ते एक सखी ते आपल्या मैत्रिणीला विचारते असं म्हणा आणि मग ते हे बा हे साऱ्या वराडनी आल्या मोठ्या ठसन्न बसल्या पण यांना नवऱ्याची ओळख नाही नुसती नवऱ्याचीच ओळख नाही असं नाही असं आहे नवरदेवाची ओळख नाही कोणा वरबाप कोण आहे म्हणजे नवरदेवाच्या बापाला वरबाप म्हणतात वरबाप कोण आहे त्याचाही पत्ता नाही नवरदेवाच्या मायला वरमाय म्हणतात ते तर लय भाव खात असते वरमाय लय भाव खाते हा कोण वरमायचेही माहीत नाही बर आता नवरा कोणाचेही माहीत नाही नवरदेव मंडप कोणाचेही माहीत नाही चारच तर प्रश्न आहेत वरदेव वरबाप वरमाय हा नवरा नवरीन मंडप 5 गोष्टी सांगितल्या की सुटला अभंग आहे का नाही मंडपचा अर्थ आता जगत होईल आहे का नाही मंडप म्हणजे हे सर्व जगसृष्टी या सृष्टीमध्ये आता आणि विचारणा कोण करतंय मोक्षरूपी जिला मुक्त व्हायचं आहे आणि परब्रह्माशी एकीभूत व्हायचं आहे लग्न लावायचं आहे मग ती प्रश्न करणार ना आता आहे मग आता जसं जुन्या काळात संवर होते संवरात जो युद्धात म्हणजे बलाढ्य सर्वांचा पराभव करून हा नवरीला वरत असे असं तर आता या ठिकाणी आता हे वऱ्हाड आलं सारं आणि ठेकीनं बसले पण यांना पता नाही एवढी वराडनी बैसली ठेकी कोण तो नवरा नवरा आता काय धरायचा नवरा म्हणजे मेन धरला पाहिजे आहे का नाही हा नवऱ्याचा बाप त्याच्याहून वरकस पाहिजे आता त्या सर्वात वरकस कोण आहे आता ब्रह्मच आहे आणि वर माय धरले तर कोणतं धरा लागेल आता माया ब्रह्म आणि माया असं धरावं लागेल आता ब्रह्म म्हणजे हे श्रेष्ठ आहे सर्वाचं कारण नवऱ्याचं कारण आहे ना नवरा आणि नवऱ्याचा बाप वर बाप मग आता ईश्वर धरावं लागेल नवरा आहे का नाही ब्रह्मनवरा नाही ईश्वर धरावं लागेल नवरा
आणि ही अहम ब्रह्मात्मी वृत्ती किंवा जीव हा हे नवरी आणि हा वरबा ब्रह्म वरमाय माया हजाय ना म्हणजे उपादान त्याच हजाय इथे वरमायन वरबाप वरबाप म्हणण्यानं निमित्त कारण विचारलं नेहमी म्हणलेलं आहे तस्माद विचार येत जगजीव परात्मन प्रत्येकानं मी कोण ऐसा करावा विचार मी करावा विचार मी कोण ऐसा करावा विचार मी कोण पहिल्यांदा अरे आमच्या वारकरी पंथात जागोजागी जीवाचा विचार सांगितला ते मदालसा आपल्या पोराला विचारते हालाधी कोठोनी या दासी गवणारे वाटा आहे ना जो पंथ ओखठा रे पचलाची कर्मसठा अविचार बुद्धी तुझी पुत्र दाया अदटा ते एकनाथ महाराज त्यांनी सांगितलेले मला आठवलं पण पुन्हा विसरलो लोकाला उपदेश कोण्या रूपान होईल तो प्रकार करायचा असा आहे आता ते मला लवकर आठवणारी नाही चार उदाहरणं सांगितली होती त्यांनी हो कसं आता नाही आठवणार आता मग आठवले होते पण दुसराच विषय निघाला आता आठवले तर लोकाला ज्या योगानं पटवून देता येईल तसं पटवून द्यावं पटवण्याच्या अनेक रीती आहेत असं पटवून द्यावं हां ते बरेच उदाहरणं सांगत एकदा त्याने असं उदाहरण सांगितलं होतं एक गुरु महाराज होते एकनाथ महाराजचे उदाहरणं भरले सुंदर असत बरं आता त्या वह्याही माया निम्मे गेल्या आणि काही आहेत का नाही देवदाने बरं गुरु महाराजानं शिरा केला मस्त म्हणजे हा बदामचा शिरा त्याच्यात बेदाना वगैरे सर्व टाकलं हां जोरात झाला ते म्हणा दादा हा झाकून ठेवा आणि थोड्या वेळानं खाऊ मग झालं गुरु महाराज उठून पाहतात तर त्या बघण्यात काहीच नाही अरे यातला शिरा कोण खाल्ला रे चार शिष्य होते का रे तुनं खाल्ला गुरु महाराज म्या नाही खाल्ला शपथ घ्या गुरु महाराज म्या जर यातला शिरा खाल्ला असेल तर मी राजा होईन राजा हे शपथ हे बा
या पेंजाने शपथ घेतली होती. देव लपले, लपंडाव खेळत आला होता. देव लपले आणि पेंद्याना पहिले पेंद्यावर राज आलं होतं आणि पेंद्यानं डोळे झाकले, सारे लपले. लपल्यानंतर देवानं पेंद्याचे डोळे झाकले होते, लपले सारे पोरे. आणि मग पेंद्याचे डोळे झाकले, झाकल्यानंतर देव लपले. सदा निर्गुणेचा देव सापडते वाई. पेंद्याने डोळे झाकले आणि मग देव का आता दिसते का? आता हा ब्रह्मदेवालाही ब्रह्मदेव ब्रह्माधिका नगळे खोळ. कोणाला कळते हा लपलेला सदा निर्गुणी जलबा? पेंद्यानं डोकं खाजवलं. या बाकीच्याले ओळखून काय फायदा आहे? एकम विज्ञानेन सर्वम विज्ञातम भवती. एक ब्रह्म जाणलं की सार जाणल्यासारखं होतंय. कृष्णालाच ओळखलं पाहिजे आणि तो तर आपल्या बापालाही सापड्याचा नाही. पेंद्याचा बाप कोण? आता त्या दिवशी पोथीत सांगितलं होतं ना रे, राधेचा बाप तो पेंद्याचा बाप. पेंद्या राधेचाच भाऊ होता ना. हा, मनसाराम म्हणत ज्याला. तर चार भाऊ होते राधेला. हा, असो जाऊ द्या. आपल्या बापालाही सापडणार नाही, आता काय करावं विचार करत बसला. देव सर्वाच्या मागून गेले होते, डोळे झाकले होते देवान पहिले पेंद्याचे. आणि देव मागून गेले, देवाचे पावलं उमटले. देवाच्या पावलावर शंख, चक्र, गदा, पद्म, सारे विष्णूचे चिन्ह पाहिले. हे कोण्या भिकार चोटाच्या पावर असतात का? अरे श्रीकृष्णाचेच आहेत, सारे विष्णूचे चिन्ह आहेत. पावला पावलानं गेला, पकडलं देवाला. पेंद्या, मी एवढा जाम लपलो तेव्हाच्या पोरात डोकं दिसतंय, त्याला नाही ओळखलं? त्या पोराचे केस दिसतात, त्याला नाही? त्याची पगडी दिसतंय, त्याचा अंगरख. आणि मी एवढा जाम लपलो तरी आला? हा. पेंद्या, तुना डोळे उघडे ठेवले? नाही बुवा, नाही उघ. कसा आला इथे? हा. पेंद्या, खोटा बोलतो? नाही. हा, मग पेंद्या शपथ घे, मी जर खोटा बोलत असेल तर माझा गू मातीत जाईन. वा रे वा पेंद्या, काय शपथ घेतली? काय रे पेंद्या? अरे मग मी एवढा सापडलो कसा? मग त्यानं धरला पेंद्यानं देवाचा कान. हे कोणाचे पावलं? हे कोणाचे? त्या ठिकाणा लोक तिथून आणलं. याला म्हणतात माग. तुका म्हणे माग नाही लागो देत लाग, नाही लागो देत लाग, लागो देत लाग. कोहम मी कोण आहो? कथम इदम जातम? हे जग कसं झालं? को वै कर्ताच विद्यते, याचा कर्ता कोण आहे? तस्माद विचारेत जगत जीव परात्मना, म्हणून याचा विचार करावा. तो विचार या भंगात आहे. मी कवणाची मद सांग कोणी, मी कवणाची, मी कवणाची मद सांग कोणी. वराड आलिये वराडेने, मी कवणाची मदत सांगतो.
योग महाराजांनी याचा अर्थ बुद्धिवृत्ती केलेली आहे. बुद्धीचे म्हणजे हे बुद्धी बुद्धीचंच म्हणलेलं आहे. सा बुद्धी या ब्रह्मविषया, बुद्धी कशाला म्हणावं? ही बुद्धी ब्रह्माला विषय करेल. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, बुद्धि तीच खरी या सा बुद्धि किला बुद्धि म्हणाव याचा विज्ञानवादी आहे का नाही? हे आमच्या विज्ञानात बसत नाही. ज्ञानोबानं भिंत चालवली आमच्या विज्ञानात बसत नाही. श्रीराम लागू म्हणते हे मेले बाकीचे टंबरेल पण हा राहिला जिथं अजून लय बोकड आहेत हे अजून. हा यांना कोणी उत्तरही देत नाही. म्या सहाऱ्याला त्याच्या मायला काठेवाडी घोडे लावले दोन दोन. तुम्ही आमचे ग्रंथ घेऊन पहा. रामावर एका भामट्यानं 783 आरोप घेतले, त्याच्या मायला म्या काठेवाडी घोडा लावला. ते रामायण लिहिले मी, रामायण संस्कृत आहे वाल्मिकीनं लिहिलं आणि त्या वाल्मिकी रामायणावर त्याईनं आक्षेप घेतले. राम मटण खात होता, दारू पीत होता. असा सीतेला लवकुश रावणापासून झाले. भामट्याईनं काय नाही ते सारं लिहिलं पण म्या सारं त्याचा आक्षरण एवढेच नाही, त्या भामट्यानं अधिक आरोप घेतले. 1000 आरोप आहेत ते. कोणते आहेत ते? प्रश्न केले हिंदूला, हिंदूने जातीवाद पोचणारी वर्णव्यवस्था का जोपासली? कोणीच पंडित यायचं तो काय वाघ आहे का खाते का? हा त्याला आपल्या शास्त्रावर आरोप घ्यायला म्हणजे त्याला कायदा नाही का? तो गुन्हेगार नाही ठरत का? ज्या कायद्यानं म्हणजे ज्या कलमानं तो आमच्यावर आरोप घेऊ शकतंय त्याच कलमानं आम्ही त्याच्या मायला काठेवाळी घोडा लावू शकतो. तुम दोन्ही बोलायच्या राह. तो मेला आता नरेंद्र दाभोळकर आणि दुसरा कोण श्याममानव या दोघायला आम्ही म्हणजे प्रश्नोत्तरीला या म्हणलं एकादशीला आम्ही सभा घेतो आणि तुमचं हिंदू धर्म खोटा आहे, वेद बामनाईनं पोटासाठी लिहिले. एकानं तर वेदाला काय म्हणलं म्हणजे वेद वेड्याची भाषा आहे म्हणे त्याचंही. म्या या चैतन्य महाराजाला म्हणजे दिलं होतं ते मुद्दा म्हणून पण ते पुस्तक माझ्याकडे आलंच नाही. म्या त्याचं लिहून दिलं असो नपूर आलीशीन तर आलीशीन, वाचायला देता एकदा झालं नजर फिरवायला परत वापस करीन. याचं म्या सारे खंडन दिलं होतं म्हणजे वेद वेड्याची बडबड आहे, वेद हा अपौरुषय नाही. तर वेदाचं अपौरुष त्यात सिद्ध केलं त्या लेखात असो. तर सांगाय तात्पर्य आपल्या धर्मावर त्यांनी सारे 1000 आरोप घेतले हिंदू धर्मावर. मग आता या भारतात थोडे विद्वान आहे का? पण तो भारताचा कायदे मंत्री हा यायला वाटलं जेलात घालील. जेलात कसं काय घालते याईनं? अरे हे राम मंदिर रामाचं नाही, नरसिंह सरस्वती हा सरस्वती पंतप्रधान होता नरसिंहराव हा भारताचा पंतप्रधान. तो म्हणले इथे राम जन्मला याला काय प्रूफ आहे? मग म्या
जुने पुरावे काढले. रामाचा मला वाटतं काहीतरी 22-23 पूर्व जायतो. त्याचं नाव अनारण्य. अनारण्य अनारण्यानं सारी पृथ्वी जिंकली. रण म्हणजे युद्ध, आणि कोणी युद्धाला जात नाही म्हणून त्याचं नाव पडलं अनारण्य. मग त्या अनारण्य मग त्यानं पृथ्वी जिंकली आणि विजयस्तंभ आपल्या वेशीत स्थापन केला. हा रावण आला ज्यानं ज्यांना म्हणजे या माईक युद्ध केलं सारं, म्हणजे कपटानं युद्ध केलं. हो आणि चोरून असं युद्ध करून गुप्तरित्या त्याला पकडलं, ठार केलं. आणि तो विजयस्तंभ रोवलेला तो मग ज्यानं मग ते सारे विजय रावणाचे झाले. आणि तो विजयस्तंभ नेऊन त्यानं लंकेत पुरवला आपल्या सभामंडपापुढे. पा त्याच्यानंतर अरण्य अनरण्याच्या नंतर जवळजवळ राम म्हणजे मनूचे 62 वंशज आहेत. मनू ज्याचा इश्वाकु वगैरे असे, तर रघु ज्याचा दिलीप, खटवांग दिलीप रघु अज ज्याचा दशरथ, ज्याचा राम. हे राम ज्या वेळेला रामाचा राज्याभिषेक झाला त्या अभ्यास रामायणात मी सारे श्लोकासहित दिलेला आहे. हे लोक मनूची निंदा करतात. हे बौद्ध लोक दरवर्षी मनुस्मृती जाळतात आणि आमचे हिंजळे हिंदू काहीच नाही म्हणत. पिटायचं भोसड जायला, ठोकायचं ढोरायसारखं. मनुस्मृती हिंदूचा ग्रंथ आहे, मुख्य ग्रंथ हिंदूचा आहे. गीता नाही, गीता आता सोमवारी झाली बापारात. पहिला म्हणू आणि त्या म्हणून म्हणू हा सार तुम्ही मानव आहे का नाही, मनूचे वंशज म्हणून मानव आहे का नाही, ख्रिश्चन मानव आहेत की नाही, मग मनूच्याच वंशातले आहेत ते मध्ये काय बॉलमेल झाला असेल हायब्रिड त्याच्यामुळे झाले ह्या जाती. हां असं आहे ना, नाही तर मुळातले माणूस ना शतरोपा आहे का नाही. हा आणि म्हणू आणि त्यांच्यापासून प्रियव्रत उत्तानपाद देवती आकुती आणि प्रसूती तीन पोरी झालं जग पुढे सुरो आहे का ना. त्या मनूपासून झाले आणि हे मनुस्मृती जाळतात दरवर्षी. बरं आम्ही लय कीर्तनात सांगतो, माझी लय खलखल करतात लोक भांडायला, पण तिकडेच लोक त्याले चटणी करतात. म्या म्हणलं ज्याला म्हणू मान्य नाही त्यानं भारतात एक सेकंद राहू नये, कारण रामायण वाल्मिकीने लिहिलं आणि रामाला 11 लाख वर्ष झाले आणि राम जन्माच्या अगोदर वाल्मिकीने 1000 वर्ष वाल्मिक तयार केलं. असं आहे ना, केले रामायण भारत मनुचा आहे असं राम. आता वाल्मिकीचे शब्द आहेत ते. ज्या वेळेला वनाला सुमंत सोडायला लागला, कैकेयीनं वर मागून घेतले रामान 14 वर्ष वनवास, तर लक्ष्मण सीता आणि राम त्यांना सोडवायला सुमंत गेला. ज्यावेळेला रथातून उतरले त्यावेळेला राम म्हणतात सुमंताला, इयं भो हो हे सारी भारतभूमी अस्माकं पूर्वजयन. म्या म्हणलं कोणता भडवा म्हणते हा भारत. लोकांनी सारे जाणच्यानच भारतावर कब्जा करणं लावला. या भाड्याईनं तर म्हणजे
सबके लिए खुला है मंदिर ये हमारा कोनियान ऐसा भोकंडीवर बता हाथाई कौन से थे आए ते मनतात हजरत ते आता शिर्याले बायतात पहले चार कोटी ते आश्रयाला आले वाजपेयी मने ते चार कोटी हजरत त्याला म्हणा आपल्या आपल्या देशात जा आता पाहुणे आता लय झाले किती वर्ष झाले येऊन हा त्याने आपल्या आपल्या देशात जावा मुसलमानायला चार कोटी आता किती वर्ष झाले आणि तेव्हापासून हे चार कोटीत राहिले का जनले नसतील का दरवर्षी मुसलमानाची उपज 28.5% आहे आणि हिंदूची दरवर्षाला 3.5% आहे मग युद्ध न करताना भारतात मुसलमान बहुल होतीन की नाही आणि निवडणूक चालली तर तुम्हाला क्रांती करावं लागेल मग निवडून नाही सरासर मुसलमान खापा लागतील तेव्हा तुम्हाला या देशात राहाल भेटीन नाहीतर तेच जंदून आता बहुमत होते द्यायचं पुन्हा सरकार बहुमतासाठी त्याला घेतच आहे काय करावं असं मोठं अवघड झालेलं आहे गड्या त्या जे काँग्रेस गेलं बरं झालं हा वाजपेयी म्हणे ते हजरत सारे जवा आता चार कोटी ये कोणी आले ते तो सोनी म्हणे नाही तू उरार घे आम्हाला जागा राहिली नाही इथे विठोबार कुमार हे आमचे गुरु ब्राह्मण आहेत आणि ब्राह्मणात अशी भाषा वापरत नाहीत आणि मी मराठा आहो का नाही पाटील आहो का नाही आणि पाटील जरा ठसन्न वागते का नाही मग आम्ही पाटील असल्यामुळे घडीचे पाटील आहो वतनदार आहो घडी खचली म्हणून खाली आलो हा नाही तर पहिले आम्हीच राजे होतो हे ब्राह्मण गिम्मण सारे आमचे 12 बलुतेदार होते आम्ही मालक होतो हा पण आता आम्हाला पाटलाईला कवडी किंमत राहिली नाही साऱ्याला पाहुण्याला चानस दिले सारे अल्पसंख्या संख्याक म्हणून साऱ्या नोकऱ्या चैच्यात मड्यावर घातल्या आणि आम्ही पाटील कुठे जा समुद्रात हा आता पाटलाला कोणताच चान्स नाही एकच आहे आत्महत्या करायचा पाटल आता म्हणजे काय आहे ते काहो पाटलाला कोणताच चान्स नाही तरी अजून जिवंत आहेत का जिवंत आहेत अरे मरत नाही म्हणून जिवंत आहेत झालं हवी झालं हवी झालं देशाचा राष्ट्राचा विचार झाला पण आप कशाहून निघालं होतं राम म्हणतात इयम हो हो अस्माकं पूर्वजेन म्हणना केलेला हा भारत अस्मै कृता आमच्या हिंदू करता केला ज्याला म्हणू नाही त्या मादर स्वतःनं एक सेकंद भारतात राहू नये मी इथे सांगतो असं नाही साऱ्या महाराष्ट्रभर मी चा हे महाराज लोक पंढरपूरच्या भोवती फिरतात आणि मी पार जातो तिकडे छिंदवाडा जिल्ह्यापर्यंत इकडे नागपूर भंडारा चंद्रपूर सामोरची अरे नक्षलवाद्याच्या तिथे आम्ही सप्ताह केला होता आम्ही सारा महाराष्ट्रात पुरा कर्नाटकातही तिकडे बी आपल्या बेळगाव निपाणी इकडे बिदर असो जाऊ द्या त्याच्यात मोठेपणा सांगत जाऊ नये बरं आपला मोठेपणा सांगितला पुण्यसंपदे या नऊशानं सांगितला होता नऊ स्वर्गाधिपती झाला राजे भांबावला इथे वेगळं आहे दुसऱ्या ठिकाणी वेगळं आलं इंद्राचे 1000 वर्षात शाप संपला इंद्र गेला ब्राह्मणाच्या रूपानं नौशाला म्हणला का हो तुम्ही स्वर्गाचे राजे कसे काय झाले मग त्यानं केलेलं पुण्य जन्मभर पुण्य केलं ज्ञानवरा थैसे आता कृष्ण आपले जागी पेरिले त
तैसे धागे निबदले दान पुण्य तस आपण दान केलेलं पुण्य केलेलं सांगू नये पण आता एखाद्या वेळेला निघतंय म्हणून सांगितलं असं जाऊ द्या. आता आपण आपला अभंग सांगू. कोण तो नवरा नाही ओळखी, नवरा लग्नामध्ये मुख्य असते. हा म्हणजे अशा प्रकारचं म्हणजे ब्रह्म हे मुख्य धरावं. ईश्वर हा वरबाप आहे, माया हे वरमाय आहे ना. आणि या जीवाचा ब्रह्माचे अभेद म्हणून आरंभाला म्हणा तद्रुपते श्री लग्न होऊन ठेले अभिन्न असं आहे. इथे जीव ब्रह्माचं ऐक्य सांगायचं आहे. आणि ते एक सखी दुसऱ्या सखीला विचारते म्हणजे नवरी विचारते आणि हे सारे वऱ्हाडी म्हणजे हे सारे आता तुम्हाला याच्यात शास्त्रकारही बसवता येतात. सांख्याला जर विचारलं हे जग म्हणजे काय तर तो म्हणाल प्रकृती प्रधान हे दोन मुख्य आहे. आणि या ठिकाणी प्रकृती एकटी प्रकृती आहे आणि सात प्रकृती विकृती आहेत, सात आहेत त्या. पंचमाभूत कारणही आहेत आणि कार्यही आहेत म्हणून ते पाच. आणि मात्रत्व आणि अहंकार झाले सात. हे प्रकृती विकृती आहेत सात. आणि सोळा विकृती आहेत. असा त्याने आता या जगाचा विचार जर करायला लागलो तर आपल्याला त्या इथंही थोडं थोडं सांगावं लागेल पण टाईम पाहावं लागेल घड्याळात. बरं, आणि नैयायिकाचा जर विचार करायला लागलो त्यानं सात पदार्थ सांगितले. द्रव्यम गुण तथा कर्म सामान्यम सविशेषकम समवाय तथा भाव पदार्थ सप्त प्रकृतीचा. त्या नैयायिकानं म्हणजे नऊ द्रव्य सांगितले. पंचमाभूत झाले पाच, काल दिशा आत्मा आणि मन पाच आणि चार नऊ. आत्म्यात त्यानं दोन प्रकार केले, परमात्मा जीवात्मा असे त्याने प्रकार केले. हां, आणि पुन्हा जीवाला मोक्ष एकवी दुःखाचा ध्वंस म्हणजे भेदज्ञान सगळं म्हणजे आत्मा हा अनात्म्याहून वेगळा आहे. आत्मा इतरेभ्या भिद्यते म्हणजे असं व्यतिरिक्त मान करायचं आत्मज्ञान हे नाही ऐकायचं. सांख्याचं सांख्याचे आता सांगितलेच ते पंचवीस तत्व. हा आणि चोवीस तत्व पंचवीसा पुरुष हे सारं त्याच्या जगाचं कारण दाखवतात ते. आता हे दोन आता योगी सांख्य जवळजवळ सारखेच आहेत. सांख्यात सांख्याने योगी आणि ऐका दोन. एक हे हा म्हणजे प्राच्य नैयायिक नव्य नैयायिक सात पदार्थाचा विचार करणारे आणि चोवीस हा सोळा पदार्थाचा. सोळा त्यांचे ते विशेष आहेत. हा त्याचा ते विचार करणारे. पण ह्या विचार मोक्षाला उपयोगी नाही. मोक्षाला उपयोगी म्हणजे आत्मा आणि अनात्मा विचारत आहे. हा त्रिगुण असार निर्गुण हे सार. त्रिगुण असार निर्गुण हे टाइम होत आला. आपल्या अभंगाचं शब्दशः चिंतन करू. हा म्हणजे योनी वराडणी बैसल्या टेकी जगाचा विचार करणारे प्रसन्न विचार करू लागले. पण त्यांना हे इथे रूपक केलं लग्नाचं नवरदेव आणि नवरी हे सारे आणि बाकीचे वराडी आहेत सारे वराडणी आहेत असं आहे. पण त्यांना याचा पत्ता लागला नाही. कोण तो असं आहे
म्हणजे नवरा नवरा कोण आहे माहीत नाही. बरं, कोण तो वरबाप म्हणजे मुख्य कोण आहे याच्यामध्ये? आता आपल्यात मुख्य ईश्वर आहे आणि माया आहे. जगात करी हरी गाय कोण? माया स्वरूपी झाली माया, स्वरूप नेने धनंजया. त्या मायेनं सर्व पहिले कोठे तर नव्हते काही, चंद्र सूर्य तारा ना अवघे शून्य होत. कानुबा तेरे तेरे ते एक धालगत निर्माण झाली हीच माया. तिने बाय एवढी तो जेशी शिवला नाही वाहन करे. अशा अध्यात्मातून हा अभंग आहे. पुन्हा तुम्ही चिंतन करा, तुम्हालाही विचारानं आणखीन अनेक मार्ग सुचतील या अभंगात. कोण तो मंडप? आता मंडप शब्दाचा अर्थ जगतच. पूर्वा स्वहा तत्व हे सर्व सात स्वर्ग एकवीस स्वर्ग आहे ना. अतल वितल सुतल तलातल महातल रसातल हे सारं मंडपच धरायचा. हां, आणि जीवेश्वराचा हा विचार आहे असं धरून घ्यावं. आणि जीव ब्रह्मरूप झाला म्हणजेच त्याचं लग्न लागलं बुद्धिवृत्तीचं, म्हणजे चैतन्याशी अभेद झाला असताना अहम ब्रह्मास्मी या बोधावर आरूढ झाला त्याला मुक्ती आहे. पण तसं जर पाहिलं तर ज्ञानोबा इथे विवर्तवाद आला याच्यात. हा म्हणजे हा बाप वराड नव्हे. वराड म्हणजे हे काही नाही सर्व, बाकीचे मतवादी खोटे आहेत सारे. आणि हे सार त्यांनी जरी सत्यम भिदा म्हणलं तर ते खोटं आहे सारं. स्वप्न जे माय सर स्वप्न आहे जगत, म्हणजे जे जे दे गणेश गोळ ते स्वप्नीचे मृग जोळ. म्हणून चिंती चरण कमळ रखमा जे विठ्ठलाचे ते जे अभंगात म्हणतात. वराड नोय स्वप्न जे माय, वराड नाही स्वप्नच आहे बाप रखमा देवराजे. मग अशा प्रकारचं अहो मग आता देवाला तरी का त्यांनी म्हणलेलं आहे. हा या वज्योत्र वंद्या जरी ब्रह्मज्ञान झालं वेदांत गुरुरीश्वरा. ज्या शास्त्रापासून ब्रह्मज्ञान झालं ते शास्त्रही बाधित होते पुढे आहे ना. त्याचे ग्रंथमशेषत म्हणजे आत्मज्ञान झाल्यावर वेदा वेदा भवती तरी सुद्धा तो पूजनीय आहे. म्हणून गुरु पूजनीय आहेत, देवही पूजनीय आहे. म्हणून बाप रखमाजवराजे वेगी धरा बाय. ज्या ईश्वराच्या कृपेनं आपलं ज्ञान झालं त्याची शरणांगती सांगतात. आता ज्ञानेश्वर माऊलीच घेऊ का? दोन वेळ विठ्ठल विठ्ठल झालं. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली कुंडली कवर दे हरि विठ्ठल ज्ञान देव ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली कुंडली कवर दे धावत वराड.